फार मोठ्या प्रमाणावर गोव्यामध्ये नवीन गुंतवणूक कशी करता येईल यावर चर्चा झाली होती. स्टार्टअपसारखा कार्यक्रम, गोव्यामध्ये पर्यटन विकासासारखा कार्यक्रम, सर्वांगीण विकासामध्ये लोकांना नोकऱ्या कशा मिळतील, त्याचबरोबर गोव्यातल्या पर्यावरणाची हानी कशी होणार नाही, हा महत्त्वाचा विषय आम्ही सविस्तर चर्चा केलेली आहे. मुख्यमंत्र्यांची मला पूर्णपणे त्यांनी सांगितलं की आपण खरोखर एकत्र केंद्र सरकार आणि राज्य सरकार म्हणून एकत्र येऊन त्या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा करूया आणि हा निर्णय प्रश्न सोडवण्याचा एकत्रित प्रयत्न करूया. सर, रिगार्डिंग मायनिंगबद्दल काय? मायनिंगबद्दल गोवा सरकार जे कोणताही जो निर्णय घेईल त्या गोवा सरकारने घेतलेल्या निर्णयाला पूर्णत्व नेण्यासाठी केंद्र सरकार पूर्णपणे प्रयत्न करेल. आणि विजय सरदेसाईबरोबर तुमचा काय? विजय सरदेसाईबरोबर ह्याच बाबतीत चर्चा झाली. इकडे खास करून शेतीचा जो विकास आहे त्यासाठी आम्ही केंद्र सरकारने पहिल्यांदाच देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच कृषी माल निर्यात पॉलिसी तयार केली पहिल्यांदाच. आणि त्या शेतीमंत्री असल्यामुळे आम्ही अशी पूर्णपणे सविस्तर चर्चा केली आहे की ह्याच्या इथून गोव्यातून जास्तीत जास्त शेतीमालाला निर्यात कशी देता येईल, की ज्याच्या आधारावर गोव्यातल्या शेतकऱ्याला, गोव्यातल्या तरुणांना जास्तीत जास्त रोजगार कसे मिळतील यावर चर्चा झाली. त्याचबरोबर 5,000 कोटी रुपये केंद्र सरकारने आम्ही देशाच्या सर्वांगीण सेवा क्षेत्राच्या विकासासाठी द्यायचे ठरवले आहेत. त्यातला काही भाग गोवा राज्याला कसा देता येईल याबाबत देखील सविस्तर चर्चा. त्यांच्याबरोबर मायनिंगवर काय डिस्कशन? मायनिंगवर आम्ही दोन्ही स्वाभाविक आहे की गोव्यातल्या कोणत्याही माणसाची चर्चा करताना मायनिंगचा विषय हा चर्चेला नेहमीच असतो. आणि म्हणून मायनिंगसाठी गोवा सरकार जो कोणता निर्णय घेईल त्यामध्ये विजय सरदेसाईंनी देखील सांगितलं आहे. त्याबाबत आम्ही केंद्र सरकारतर्फे गोवा सरकारने घेतलेल्या निर्णयाला पूर्णपणे कसं नेता येईल या दृष्टीने पाणी. विजय सरदेसाई कुठला ऑप्शन तुमच्या पुढे ठेवला होता? नाही, तसे आता त्या चर्चा चालू आहे. गोवा सरकार आम्हाला दिल्यानंतर आम्ही निश्चितपणे देतो. गोंयात TCP मंत्र्यांक मेळून मायनिंग, फिशरीज आणि टुरिझमाचेर चर्चा केली म्हूण सुरेश प्रभून ट्वीट केलो. केंद्रीय मंत्र्याचो हो ट्वीट कोट करून TCP मंत्र्यान मायनिंग बंदीचेर सुरेश प्रभू कितें तरी करतलो म्हूण परत ट्वीट केला. अशें दिसतालें की सुरेश प्रभू मायनिंग इश्यू घेवन गोंयान पाविल्लो आसा म्हणून, पण तशें कांयच जाल्लें ना. जेन्ना आमी सुरेश प्रभूक सीएमाची मिटींग सोंपली करून मेळ्ळे तेन्ना सुरेश प्रभून म्हटलें की आपण गोंयचें डेव्हलपमेंट घेवन सीएमा वांगडा चर्चा केली. तशेंच तो विजय सरदेसाईक मेळ्ळो आनी तेजी शेताचें डेव्हलपमेंट कशें जातलें, लोकांक कशें तेजें बरें फुडें व्हरचें तेजें डिस्कशन जालें. आनी जेन्ना आमी मायनिंगेचेर ताका जाप विचारली तो म्हणटा की जो गव्हर्मेंटाचो डिसिजन आसतलो तोच डिसिजन घेवन केंद्र सरकार फुडें वयतलें म्हणून.